आमदार निलेश राणे यांच्या पाठीशी शिवसेना सोबत असून जे रत्नागिरीमध्ये काय घडलेलं आहे ते जाणून घेणार असल्याचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी म्हटलंय। निलेश राणे हे आमदार म्हणून त्यांच्या मतदारसंघामध्ये काम करतायत। विकासासाठी त्यांनी प्रचंड काम केलेलं आहे, मेहनत घेतलेली आहे। उपमुख्यमंत्री म्हणून आणि पक्ष म्हणून त्यांच्या पाठीशी आपण आहोत अशी प्रतिक्रिया एकनाथ शिंदेंनी दिलेली आहे। त्यांच्या पाठीशी शिवसेनेचं कोणीच काय अरे असं कसं कोणीच नाही। उदय सामंत स्वतः भेटून आले, आमचे केसरकर गेले आणि शिवसेना त्यांच्या पाठीशी आहे। निलेश राणे हे शिवसेनेचे आमदार आहेत। आमदार झाल्यापासून त्या मतदारसंघातल्या विकास कामांसाठी त्यांनी प्रचंड काम केलंय। त्यामुळे जी काय वस्तुस्थिती काय आता घडलेली आहे, मी आज जाणार आहे त्यांच्याकडे, मी त्यांच्याकडून जाणून घेऊन त्याच्यावर मी बोलतो।